नमस्कार विद्यार्थी मित्र, मी प्राध्यापक डॉक्टर A.S.Arbole, इंग्रजी विभाग प्रमुख. मी आपलं विभागामार्फत A2 मध्ये इंग्रजी घेतलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं सहर्ष स्वागत करतो. आणि या पहिल्या ऑनलाईन लेक्चरमध्ये आपण आयडीएस लिंग्विस्टिक्स पेपर जो कंपल्सरीचा पेपर आहे त्याबद्दल थोडीशी आपण माहिती घेणार आहोत. कंपल्सरी इंग्लिश प्रमाणेच आयडीएस इंटरडिसिप्लिनरी सब्जेक्ट्स म्हणून आपल्या महाविद्यालयामध्ये 4 विषय दिलेले आहेत. त्यापैकी आपल्याला कुठला तरी एक निवडायचा आहे. आणि त्या 4 पैकी म्हणजे 4 विषय कुठले आहेत तर HSRM, लॉजिक, लिंग्विस्टिक्स आणि कोऑपरेशन. आणि ज्या विद्यार्थ्यांनी BA सेकंडसाठी ऑप्शनल इंग्लिश विषय घेतलेला आहे अशा सर्व विद्यार्थ्यांनी त्या आयडीएस 4 पर्यायापैकी लिंग्विस्टिक्स हा पर्याय निवडायचा असतो. आणि त्या लिंग्विस्टिक पेपरचे सेमिस्टर 3ला एक पेपर होणार आहे आणि सेमिस्टर 4ला एक पेपर, असे 2 पेपर होणार आहेत. त्यामध्ये पहिल्या पेपर 1 लँग्वेज अँड लिंग्विस्टिक्स हा 3ऱ्या सेमिस्टरसाठी, त्याच्यामध्ये 4 युनिट्स. आजच्या CBSE पॅटर्ननुसार युनिट्सच्या ऐवजी त्याला मॉड्यूल्स म्हटलं जातं. 4 मॉड्यूल्स आहेत. त्यामध्ये इंट्रोडक्शन टू लँग्वेज हे पहिलं मॉड्यूल आहे. दुसरं मॉड्यूल नंबर 2 इंट्रोडक्शन टू लिंग्विस्टिक्स. मॉड्यूल नंबर 3 फोनॅटिक्स आणि मॉड्यूल नंबर 4 फोनॉलॉजी. असे ही 4 मॉड्यूल्स आपल्याला पहिल्या सेमिस्टरमध्ये शिकणार आहोत. तर कुठलाही विषय शिकत असताना त्या विषय ठेवण्यापाठीमागं काहीतरी त्या विषयाचे कोर्स ऑब्जेक्टिव्स असतात. आणि ते कोर्स ऑब्जेक्टिव्स काय आहेत हे आपण इथं समजावून घेणार आहोत. याच्यामध्ये एकूण 4 कोर्स ऑब्जेक्टिव्स आहेत. टू ॲक्वायर द स्टुडंट्स विथ लँग्वेज अँड लिंग्विस्टिक्स इन जनरल हा पहिला आहे. टू ॲक्वायर द स्टुडंट्स विथ फोनॅटिक्स अँड फोनॉलॉजी नंबर 2. नंबर 3 टू ॲक्वायर द स्टुडंट्स विथ मॉर्फॉलॉजी अँड सिंटॅक्स. अँड नंबर 4 टू ॲक्वायर द स्टुडंट्स विथ द कॉन्सेप्ट ऑफ सिमॅन्टिक्स अँड प्रॅग्मॅटिक्स. म्हणजेच ह्या 4ही ऑब्जेक्ट्समध्ये आपल्याला असं लक्षात येईल, लँग्वेज म्हणजे भाषेबद्दल आणि लिंग्विस्टिक्स म्हणजे भाषाशास्त्राबद्दल. लँग्वेज आणि लिंग्विस्टिक्समधील जे भाग येतात त्या सर्व फोनॉलॉजी, मॉर्फॉलॉजी, सिंटॅक्स आणि सिमॅन्टिक्स आणि प्रॅग्मॅटिक्स या सगळ्यांचा अभ्यास ह्या लँग्वेज अँड लिंग्विस्टिक्सच्या आपण पेपरमध्ये करणार आहोत. यामध्ये मॉड्यूल नंबर 1 आहे इंट्रोडक्शन टू लँग्वेज. याच्यामध्ये परत सब युनिट्स येतात. त्या सब युनिटपैकी पहिलं डेफिनेशन्स म्हणजे भाषेची व्याख्या. अनेक लिंग्विस्टिक लोकांनी वेगवेगळ्या आपापल्या पद्धतीने वेगवेगळ्या भाषेचे डेफिनेशन्स मांडण्याचे प्रयत्न केलेले आहेत. त्यापैकी आपण महत्त्वाचे 4-5 डेफिनेशन्स बघणार आहोत. त्यानंतर कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ लँग्वेज हे त्यातलंच सब युनिट आहे. म्हणजेच भाषेची अशी काही खास वैशिष्ट्ये आहेत का, तर असतील तर ती कोणती. त्यानंतर तिसरा आहे डिफरन्स बिटवीन ह्युमन लँग्वेज अँड ॲनिमल कम्युनिकेशन सिस्टीम. म्हणजेच मानवी भाषा आणि नॉन मानवेतर या दोघांमध्ये कसं कम्युनिकेशन होतं याचा अभ्यास करणार आहोत. सो लेट अस स्टार्ट. आता भाषा म्हणजे काय. लँग्वेज इज नॉट अ न्यू फॉर यू पीपल बिकॉज एव्हरी पर्सन कॅन स्पीक हिज मदर टंग फ्रॉम हिज चाइल्डहूड इटसेल्फ. म्हणजे भाषा म्हणजे काय, जरी आपल्याला अभ्यासात आपण शिकलो नसलो तरी सुद्धा आपण प्रत्येकजण ज्या घरामध्ये, ज्या कुटुंबामध्ये, ज्या समाजामध्ये आपण जन्मलो त्या समाजाची भाषा ही आपण मातृभाषा म्हणून शिकतोय आणि प्रत्येकाला ती बोलता येते, समजते, त्यातून आपण व्यक्त होऊ शकतो, एकमेकाला इंटरॅक्ट करू शकतो. तर आपण या भाषेमध्ये पहिल्या युनिटमध्ये हे शिकणार आहोत की नेमकं भाषा म्हणजे काय. जे आपण बोलत आलेलो आहोत गेली 20-21 वर्षे आपण
शाळेतून शिक्षण घेत आहात, मातृभाषेबरोबरच इतर भाषा सुद्धा तुम्ही शिकलेला आहात, मग हिंदी असो किंवा इंग्लिश असो, आणि तुमची मातृभाषा कुठली, मराठी आपण समजू. म्हणजे साधारण तुम्ही आज रोजी 3 भाषा परिचित आहात. इथं भाषा म्हणजे काय आज शिकणार आहोत, म्हणजे तुम्ही ऑलरेडी भाषेचा उपयोग करता, भाषा तुम्ही बोलताय, तुम्ही लिहिताय, त्याचा दैनंदिन आयुष्यामध्ये उपयोग सुद्धा करताय. पण असं असलं तरी सुद्धा नेमकं भाषा म्हणजे काय आणि भाषेची काही वैशिष्ट्ये आहेत का, ह्या सगळ्या गोष्टी भाषाशास्त्रामध्ये आपण खास करून शिकणार आहोत. सो व्हॉट इज मीन बाय लँग्वेज. जरी आपण भाषा बोलत असलो तरी सुद्धा भाषा म्हणजे काय हे सांगणं थोडंसं एका वाक्यामध्ये आपल्या सर्वांना कठीण जाईल. जसं की जीवन म्हणजे काय, आपण 20-25 वर्षे किंवा 40-50 वर्षे आयुष्य जगलेल्या माणसाला सुद्धा जरी आपण विचारलं की बाबा जीवन म्हणजे काय, तर त्याला एका वाक्यामध्ये सांगता येणार नाही. कारण प्रत्येकाचा जीवनाकडे बघण्याचा, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आलेल्या प्रसंगानुसार तो त्या जीवनाची व्याख्या करायची शक्यता असते. तसंच इथं आपण लँग्वेजची काही डेफिनेशन्स आहेत, ते डेफिनेशन्स बघू. पण भाषा म्हणजे काय आपल्याला एवढं माहिती आहे, भाषा जी असं एक इन्स्ट्रुमेंट आहे, इट इज अ मीन्स ऑफ कम्युनिकेशन. आपण भाषा ही 2 व्यक्तीमध्ये किंवा देवाणघेवाणीसाठी आपण एक कम्युनिकेशनचं माध्यम बनवून, ज्याला आपण इंग्रजीमध्ये टूल्स म्हणतो, मीन्स म्हणतो, मीडिया म्हणतो, आपण 2 व्यक्तीमध्ये किंवा 2पेक्षा जास्त व्यक्तीमध्ये जे कम्युनिकेशनसाठी, जे व्यक्त होण्यासाठी जे मीन्स वापरतो त्याला आपण भाषा म्हणतो. सो लँग्वेज इज अ मीन्स ऑफ कम्युनिकेशन. सो परत इंट्रोडक्शनमध्ये आपल्याला काय काय बघता येईल भाषाबद्दल. इट इज द मोस्ट पॉवरफुल अँड व्हॅल्युएबल पोझिशन इन द लाईफ ऑफ ह्युमन बीइंग, बिकॉज वी कांट इमॅजिन human or society without the existence of the language. So it is the language which can brings the people together and make the society progress from ancient to the modern. So whatever the development we come across up to this mark, up today, it is because of the language only. Because language is caused to store the language, to transmit from one person to another person, to transmit from one generation to another generation. So a number of benefits are there. So difficult to think of a society without language. Is there any society? म्हणजे भाषेशिवाय मनुष्य नाही आणि मनुष्याशिवाय समाज नाही. म्हणजेच भाषा आणि समाजाचं असं फार सहसंबंध येतो. म्हणजे जिथं समाज आहे त्या समाजामध्ये माणसं आहेत आणि पर्यायानं तिथं ती त्यांची मातृभाषा वापरतात. म्हणून समाज भाषेशिवाय नाही आणि भाषा समाजामध्येच असते. म्हणजे भाषा आणि समाज हे जसे एक आपण आणि आपली सावली असल्यासारखं आहे. जिथं जिथं आपण जाऊ तिथं तिथं आपली सावली आपल्याबरोबर असते, तसाच प्रकार आहे. दीज आर द 2, सोसायटी अँड लँग्वेज. दीज आर द 2 इनसेपरेबल पार्ट्स इन द लाईफ ऑफ ह्युमन बीइंग. सो वॉट एव्हर लँग्वेज इज लिव्हिंग ऑर्गॅनिझम, समथिंग विच इज बॉर्न. भाषेबद्दल अजून एक गोष्ट आपल्याला सांगता येईल. लँग्वेज इज अ लिव्हिंग ऑर्गॅनिझम. भाषा ही जिवंत असते. जिवंत असते म्हणजे काय, भाषा मरते का, भाषा ही सजीव आहे का, तर त्या अर्थानं नसेल. एखाद्या भाषेचा उपयोग जोपर्यंत लोक करतायत तोपर्यंत ती भाषा त्या समाजामध्ये जिवंत असते. आणि समजा जर कालांतरानं ती भाषा लोक वापरायचेच बंद केले, तो समाज संपुष्टात होत गेला आणि त्याऐवजी वेगळ्या भाषेचा उपयोग करायला लागला आणि पूर्वीची भाषा तो बोलायचं बंद झालं, तर मात्र ती भाषा मरण पावली असा त्याचा अर्थ होतो. आणि भाषेचा उगम विकास बरोबरच भाषेचा मृत्यू सुद्धा होतो. द इव्हन लँग्वेज डाईज. आता बरेचसेच अशा भाषा होत्या ज्या लिखित स्वरूपात नव्हत्या, पण बोलीभाषेच्या स्वरूपात त्या अस्तित्वात होत्या. पण कालांतरानं ती भाषा
मेंटेन झाली नाही, ती लोक पुढच्या पिढीला हस्तांतरित केले नाहीत, म्हणून त्या भाषेचा वापर कमी होत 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 तो पूर्णपणे थांबला. आणि ज्यावेळी त्या भाषेचा वापर पूर्णपणे थांबेल त्यावेळी आपल्याला लँग्वेज त्या भाषेचा उपयोग संपला, म्हणजे वापर संपला की ती भाषा संपली. आणि ती भाषा संपली म्हणजेच त्याला आपण या कन्सेप्टमध्ये लँग्वेज डेथ म्हणतो. अ टूल फॉर कम्युनिकेशन, आपण मगाशीच बघितलं सुरुवातीला, हे सगळ्यात बेस्ट मीन्स आहे, माध्यम आहे कम्युनिकेशनचं एकमेकाशी. इट इज अ मीन्स ऑफ कम्युनिकेशन, इट इज अ टूल फॉर कम्युनिकेशन. व्हॉट इज इन अवर हेड अँड व्हॉट इज इन अवर heart we can able to transmit with the help of this language only. So what is in our head? In our head the ideas are there, the thoughts are there, new concepts are there, a number of plans are there in our head. We can able to exchange this with the help of the language, either orally or written. So what is here? Here is emotions. In our heart, emotions and feelings are associated in our heart, and we can also express these emotions and empathies or whatever feelings we have we have discussed with others. We have to transmit these emotions with the other people also with the help of communication. So the language is the best means to transmit what is in our head and what is in our mind. It is a form of social behavior. सो ॲज वी कम टू नो दॅट, जसं आपण मगाशी बघितलं, ज्या प्रत्येक समाजाची भाषा असते, जसं स्टेटप्रमाणे भारताची संरचना जर आपण बघितली तर प्रत्येक स्टेटमध्ये एक स्वतंत्र भाषा आहे. जसं की महाराष्ट्रामध्ये आपली मातृभाषा मराठी आहे, शेजारी कर्नाटकात जर आपण गेलात तर तिथं कानडी भाषा ही त्यांची मातृभाषा आहे. म्हणजे ज्या समाजामध्ये आपण राहतो तिथलीच भाषा आपण शिकतो. म्हणून असं म्हटलं जातं, दर 10 कोसाला भाषा बदलते. इफ अ सोसायटी कॅन चेंजेस, ऑफकोर्स इट द लँग्वेज इज ऑल्सो चेंजेस, अँड देअरफॉर इट इज अ सोशल बिहेवियर इन द सेन्स अ पर्सन वेअर ही वॉज born and brought up, automatically he can learn as a member of that society. He or she used to learn that language as their mother tongue. So language is a present everywhere. One more thing, आता हे एक भाषेबद्दलचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. लँग्वेज इज प्रेझेंट एव्हरीवेअर. भाषा ही सर्वत्र आहे पृथ्वीवरती. जिथं माणसं आहेत तिथं तिथं भाषा आहे. जिथं माणसाचे समुदाय आहेत तिथे तिथं भाषा आहे. भाषा वेगळ्या असतील. आपण फक्त भाषा म्हणजे इंग्रजी भाषेबद्दल विचार करत नाहीये. भाषा म्हणजेच जी व्यक्त करण्यासाठी, एकमेकाला व्यक्त करण्यासाठी वापरली जाते. कुठलीही भाषा असो जगामध्ये 5000च्या वर भाषा आहेत. त्या अर्थानं आपण इथं भाषा वापरतो. फक्त इंग्रजी भाषा या अर्थानं आपण इथं वापरत नाही आहे. लँग्वेज इज प्रेझेंट एव्हरीवेअर म्हणजेच काय, भाषा ही सर्वत्र आहे. सर्वत्र आहे म्हणजे कुठं, प्रत्यक्ष दैनंदिन सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत आपण इतरांशी काहीतरी बोलतच असतो. आपण काहीतरी विचारत असतो किंवा दुसरे लोक आपल्याला काहीतरी विचारत असतात. दैनंदिन आयुष्यामध्ये आपल्याला बोली भाषेचा उपयोग करत असतो. आणि त्याचबरोबर लँग्वेज इज प्रेझेंट इन आवर थॉट्स ऑल्सो. भाषा ही आपल्या विचारामध्ये सुद्धा अस्तित्वात आहे. समजा जर भाषाच नसती तर आपल्याला विचार सुद्धा करता आले नसते. कल्पना करा, एक छोटंसं उदाहरण, एक प्रयोग करू आपण. तुम्हाला समजा मातृभाषा तुमची मराठी आहे, तुम्हाला हिंदी आणि इंग्रजी येतं. ह्या 3 भाषे व्यतिरिक्त जर तुम्हाला मी म्हटलं की तुम्ही पुढच्या आठवड्यामध्ये काय करणार आहात ह्याबद्दल मल्याळमध्ये तुम्ही विचार करा, मल्याळी भाषेमध्ये, किंवा जी भाषा तुम्हाला येत नाही त्या भाषेमध्ये तुम्ही विचार करा. पुढच्या आठवड्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे. तुम्ही विचार करू शकाल का? निश्चितच करता येणार नाही. म्हणजेच काय, आपण विचार सुद्धा करायचा असेल तर आपल्याला जी भाषा येते त्याच भाषेतून आपण विचार करू शकतो. म्हणजे माणूस
विचार सुद्धा करू शकत नाही भाषेच्या मदतीशिवाय. म्हणून द लँग्वेज एक्झिस्ट्स एव्हरीवेअर इन अवर थॉट्स, इन अवर प्रेयर्स ऑल्सो. म्हणजे जिथं प्रार्थना करतो आपण, वेगवेगळ्या धर्माचे लोक, वेगवेगळ्या पंथाचे लोक त्यांच्या भाषेमध्ये त्यांच्या धार्मिक विधीनुसार प्रार्थना करतात याचा अर्थ ते याचना करतात, तिथं सुद्धा भाषा आहे. आपण स्वप्न बघतो, तिथं सुद्धा भाषा असते. स्वप्नामध्ये सुद्धा बघा तुम्हाला असं कधी स्वप्न पडलं का तुम्ही जी भाषा रेग्युलर बोलता ती सोडून दुसऱ्याच भाषेमध्ये तुम्ही काहीतरी बोलायला आलाय, उर्दूमध्ये बोलायला लोकांच्या बरोबर, असं कधी झालंय का? नाही होणार. कारण जी भाषा आपण बोलतो, जी मातृभाषा आपण बोलतो, किंवा जी भाषा आपल्याला येते, जी भाषा आपण प्रॅक्टिस डे टू डे मध्ये वापरतो, त्याच भाषेबद्दल किंवा तीच भाषा आपण स्वप्नात सुद्धा वापरतो. म्हणजेच काय, लँग्वेज एक्झिस्ट्स इन एव्हरीवेअर. इट इज विथ ऑल द पीपल इन ऑल द कम्युनिटी. It is in the thoughts, it is in the dreams, it is in the prayers, and it is from the birth to the end of human life. म्हणजे माणसाच्या जन्मापासून ते शेवटपर्यंत भाषेचा उपयोग हा करत असतो. आणि या अर्थानं या लौकिक अर्थानं भाषा ही सर्वत्र आहे असं आपण म्हणतो. सो इट हेल्प्स अस टू स्टोअर द अँड ट्रान्सफर द नॉलेज. भाषेमुळं काय झालं सांगतो. भाषेमुळेच आज आपण इतर प्राणी आणि मानव यामध्ये फरक काय असेल तर फक्त या दोन्हीमध्ये फक्त बॉर्डर एकच आहे. मनुष्य म्हणजे ज्याला लिहिता वाचता येतं किंवा ज्याला बोलता येतं, ज्याला हू नोज द लँग्वेज ही इज ॲनिमल, ही इज ह्युमन, अँड दोज हू डोंट नो द लँग्वेज, रेस्ट ऑफ दीज ऑल लिव्हिंग थिंग्स आर ॲनिमल्स. म्हणजेच काय, ज्याला भाषा येते तो मनुष्य, आणि ज्याला भाषा येत नाही तो मनुष्यतर प्राणी. म्हणजेच इतर प्राणी आणि मनुष्यामध्ये एक बॉर्डर लाईन जर आपण बघितलं तर भाषा ही आहे. म्हणजेच भाषेनं व्यक्त करता येतं. भाषा ही मनुष्याला विकासापर्यंत नेण्याचं एक माध्यम आहे. भाषेवरती आपण इट हेल्प्स टू स्टोअर द नॉलेज. 16व्या शतकामध्ये शेक्सपियरची नाटकं कशी होती हे आज सुद्धा आपण वाचू शकतो, कारण ते लिखित स्वरूपामध्ये आपल्याला आज उपलब्ध आहे. म्हणजेच हे मर्त्य माणसाचं विचार अमर करायची ताकद या लेखणीमध्ये असते आणि ती लिहिलेली आहे. आणि म्हणून आपण कित्येक वर्षापाठीमागचे कित्येक इतिहास असेल, शिवाजी महाराजांचा काळ असेल, ज्ञानेश्वरांचा काळ असेल, तुकारामांचा काळ असेल, किंवा शेक्सपियर किंवा वर्ड्सवर्थ बायरनचा काळ असेल, आपण ह्या सर्व लोकांना समजून घेऊ शकतो. कारण त्या वेळी त्यांनी लिहिलेले साहित्य, त्यांचे विचार आज आपल्याला ते लिखित स्वरूपामध्ये प्राप्त आहेत आणि म्हणून ते समजून घेणं आपल्याला सोपं जातं. म्हणजेच काय, लँग्वेज इज देअरफॉर वी कॅन एबल टू स्टोअर द नॉलेज. भाषेमुळे हे शक्य आहे आणि ते सुद्धा लिखित भाषेमुळं. त्यानंतर ट्रान्सफर नॉलेज टू वन पर्सन टू अनदर अँड फ्रॉम वन जनरेशन टू अनदर. या भाषेचं अजून एक वैशिष्ट्य सांगता येईल. एका व्यक्तीपासून दुसऱ्या व्यक्तीला काय विचार असतील, आचार असतील, भावना असतील किंवा नॉलेज असेल ते एकमेकाला आपण ट्रान्समिट करतो आणि असंच हे व्यक्ती आणि एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडं हस्तांतरित केलं जातं. या सगळ्यासाठी भाषेचा उपयोग केला जातो. म्हणजेच काय, इट इज अन इंट्रोडक्टरी पार्ट. भाषा ही माणसाच्या आयुष्यामध्ये, माणसाच्या विकासामध्ये किती महत्त्वपूर्ण भागीदार आहे हेच आपल्याला लक्षात येतं. यानंतर आपण बघणार आहोत काही लिंग्विस्टिकनी डेफिनेशन्स दिलेले आहेत लँग्वेजचे. त्यातले काही महत्त्वाचे डेफिनेशन आपण घेणार आहोत. त्यापैकी एक सापीर नावाचा लिंग्विस्टिक आहे. त्यांनी डेफिनेशन काय म्हटले बघा त्यांनी. लँग्वेज इज प्रायमरीली ह्युमन अँड नॉन इन्स्टिंक्टिव्ह मेथड ऑफ कम्युनिकेटिंग आयडियाज, इमोशन्स अँड डिझायर बाय मीन्स ऑफ सिस्टम ऑफ व्हॉलंटरी प्रोड्युसर सिम्बॉल्स. मीन्स एक शब्द याच्यातला महत्त्वाचा आहे.
बघा, लँग्वेज इज प्रायमरीली ह्युमन म्हणजेच काय, लँग्वेज इज प्रायमरीली ह्युमन. इट मीन्स दॅट लँग्वेज इज फॉर ह्युमन ओनली, नॉट नॉन ह्युमन. भाषा ही प्रामुख्याने माणसासाठी आहे, कारण भाषा ही माणसाने तयार केलेली आहे. माणूसच वापरतो आणि माणूसच समजून घेतो. इट इज मेड बाय ह्युमन टू द ह्युमन अँड कॅन ओनली अंडरस्टँड द ह्युमन अँड देअरफॉर लँग्वेज इज ह्युमन. म्हणून भाषा ही मानवी का आहे, कारण ही माणसाने निर्मिती केली आहे आणि माणसासाठीच आहे. माणसाव्यतिरिक्त या धर्तीवरती इतर पशुपक्ष्यांच्यासाठी भाषा ही उपयोगाची नाही आहे. म्हणून लँग्वेज इज ह्युमन अँड नॉन इन्स्टिंक्टिव्ह मेथड. नॉन इन्स्टिंक्टिव्ह मीन्स नॉट बाय बर्थ, म्हणजे जन्मजात नसलेली. भाषा ही जन्मजात मिळते का हो? नाही. जसं आपल्याला आडनाव जन्मजात मिळतं, जात किंवा धर्म किंवा नॅशनॅलिटी आपल्याला जन्मजात मिळते, तशी भाषा किंवा भाषेचं ज्ञान हे जन्मजात मिळत नाही. तसं असतं तर समजा तुमच्या वडिलांना इंग्रजी आलं असतं तर आपल्याला शिकायची गरज नव्हती, आपल्याला पण आलं पाहिजे. आपल्या वडिलांना कुठली भाषा येते तीच भाषा आपण वंश परंपरेने आपल्याकडे येते का? नाही असं होत. सो यू हॅव टू एक्वायर. मग आपल्याला काय करावं लागतं? आपल्याला स्वतःला शिकावं लागतं. म्हणून इथं म्हटलेलं आहे लँग्वेज इज प्रायमरीली ह्युमन अँड नॉन इन्स्टिंक्टिव्ह. इट इज नॉट बाय बर्थ, इट इज अ मेथड ऑफ कम्युनिकेटिंग. सो इट इज नॉट बाय बर्थ, यू हॅव टू एक्वायर इट. तुम्हाला ते शिकावं लागतं. यू हॅव टू लर्न इट अँड देन यू हॅव टू कम्युनिकेट विथ. दिस इज द मेथड ऑफ कम्युनिकेशन. ह्याच्यात दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे इट इज अ मेथड ऑफ कम्युनिकेशन. ऑफकोर्स this is the very good method. Language, thanks to those people who can identify the concept of language, and therefore today we are going to make very good communication because of this language only, and communicating ideas. So what we are going to communicate, भाषेच्या माध्यमातून काय काय आपण ट्रान्समिट करू शकतो, काय काय कम्युनिकेट करू शकतो, ह्या काही गोष्टी इथं दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये बघा, इट इज अ मेथड ऑफ कम्युनिकेटिंग आयडियाज, इमोशन्स अँड डिझायर्स बाय मीन्स ऑफ सिस्टम ऑफ व्हॉलंटरी प्रोड्यूस सिम्बॉल्स. म्हणजे काय काय आपल्याला आयडियाज कम्युनिकेट करता येतील, इमोशन्स. आयडियाज कुठं असतात? मगाशी मी सांगितलं तुम्हाला, जे इथं आहे, जे इथं आहे, ह्या दोन्ही सुद्धा आपण इतराशी व्यक्त व्हायचं माध्यम म्हणजेच ही भाषा आहे. म्हणजे लँग्वेज, वी कॅन यूज द लँग्वेज अँड विथ द हेल्प ऑफ दॅट लँग्वेज वी कॅन एबल टू ट्रान्समिट द आयडियाज फ्रॉम वन पर्सन टू अनदर पर्सन, आवर इमोशन्स फ्रॉम वन टू अनदर, आवर डिझायर्स, आवर एक्सपेक्टेशन्स, आवर ड्रीम्स, आवर नॉलेज. ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे जे इथं आहे, जे इथं आहे ते आपण इतरांशी ट्रान्समिट करतो. ते कसं करतो? बाय मीन्स ऑफ सिस्टम ऑफ व्हॉलंटरी प्रोड्युस्ड सिम्बॉल्स. व्हॉलंटरी प्रोड्युस्ड सिम्बॉल्स म्हणजे विथ द हेल्प ऑफ साऊंड्स और विथ द हेल्प ऑफ नॉईज. म्हणजेच व्हॉइस किंवा व्हॉलंटरीली प्रोड्युस्ड सिम्बॉल्स इथं बोली भाषेला म्हटलेलं आहे. म्हणजेच भाषा ही काय लिहिली तरच भाषा म्हणतो असं नाही आहे. जी बोलली जाते, जी एक व्यक्ती बोललेलं दुसऱ्या व्यक्तीला कळतं, तिला आपण भाषा म्हणू शकतो. आणि जगामध्ये अजूनही अशा काही भाषा आहेत ज्या फक्त बोलल्या जातात, त्याचं लिखित स्वरूपात काहीही डॉक्युमेंटेशन नाही आहे, पण ती अशी प्रचलित आहे. एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडं, एका जनरेशनकडून दुसऱ्या जनरेशनकडं ती फक्त मौखिक रूपानं ती ट्रान्समिट होत आलेली आहे. अशी जी बोलली जाते ती भाषा, ती काय लिहिलीच पाहिजे, लिखित स्वरूपात असतेच असं नाही आहे. आणि बऱ्याचशाच भाषा आपण बघतो, जसं की मराठी भाषा आपण बोलू शकतो, लिहू शकतो. हिंदी भाषा, इंग्लिशसुद्धा आपण लिहू शकतो, बोलू शकतो. पण जगामध्ये अशाही काही भाषा आहेत त्या अस्तित्वात फक्त बोलता येतात, त्या लिहिता येत नाही आहेत. अशा भाषा संख्येने फार कमी आहेत. त्यामुळं एकूण बोलीभाषेची संख्या जास्त आहे आणि लिखित भाषा ह्या त्याच्या मानानं प्रमाण कमी आहे. म्हणजेच या साफरीच्या डेफिनेशनमध्ये आपल्याला या 3 प्रमुख गोष्टी आढळल्यात. काय तर लँग्वेज इज ह्युमन, इट इज मेड बाय अँड युज्ड फॉर ह्युमन ओनली.
इट इज नॉन इन्स्टिंक्टिव्ह, जन्मजात नसतं, ते आपल्याला शिकावं लागतं. वी कॅन एबल टू लर्न. मी नेहमी उदाहरण सांगतो. एक टाइम्स ऑफ इंडियाला बातमी आलेली होती. 10वा वाढदिवस एका मुलाचा होता, त्याचा फोटो होता आणि त्या विद्यार्थ्याला 11 भाषा येत होत्या. 10 वर्षाचा मुलगा आहे, त्याला येतात 11 भाषा आणि पुढच्या वाढदिवसापर्यंत त्याला अजून एक भाषा शिकायची इच्छा होती. म्हणजेच माणूस एका वेळेला अनेक भाषा शिकू शकतो. इट इज डिपेंड्स अपॉन यू पीपल, बिकॉज लँग्वेज इज नॉट बाय बर्थ. कारण भाषा ही काय आपण जन्मजात आपल्याबरोबर येत नाहीये, ती आपल्या प्रयत्नानं, आपल्या परिश्रमानं आपण ती शिकायची असते. सो इट इज अ नॉन इन्स्टिंक्टिव्ह मेथड and we can able to communicate ideas, emotions, feelings, thoughts, everything with the others with the help of producer symbols. This is the one. हे पहिली भाषा, ही पहिलं डेफिनेशन झालं. त्यानंतरचं डेफिनेशन हेनरी स्वीट मी दिलेलं आहे. द हिस्ट्री ऑफ लँग्वेज या पुस्तकामध्ये काय म्हणतात बघा ते. लँग्वेज मे बी डिफाइन्ड ॲज अन एक्सप्रेशन ऑफ थॉट्स बाय मीन्स ऑफ थ्री साऊंड्स. म्हणजे त्या पहिल्या भाषेमध्ये, पहिल्या व्याख्येमध्ये नकळत ह्याचा उल्लेख झालेला आहे. लँग्वेज मे बी डिफाइन्ड ॲज एक्सप्रेशन ऑफ थॉट. व्हॉट इज लँग्वेज? इज एक्सप्रेशन ऑफ थॉट. आपल्याला व्यक्त होण्यासाठी जे माध्यम आपण वापरतो ते म्हणजे भाषा. ओके, इट इज अ बेस्ट मीन्स ऑफ कम्युनिकेशन. मग असे बघितलं आपण. इट इज एक्सप्रेशन ऑफ थॉट बाय मीन्स ऑफ स्पीच साऊंड्स. म्हणजे आपण स्पीच साऊंड्समुळे वी कॅन यूज द स्पीच साऊंड्स अँड वी कॅन एबल टू एक्सप्रेस आवर सेल्व्स. दॅट इज कॉल्ड दिस द वे ऑफ एक्सप्रेसिंग आवर सेल्फ विथ द हेल्प ऑफ द व्हॉइसेस, विथ द हेल्प ऑफ द वर्ड्स ऑफ द सेंटेन्सेस. दॅट इज कॉल्ड ॲज अ लँग्वेज. त्याला आपण भाषा म्हणतो. सो त्याच्यानंतर आपण तिसरी चॉम्स्कीची व्याख्या बघू. लँग्वेज इज द इनेट कॅपॅसिटी ऑफ नेटिव्ह स्पीकर्स टू अंडरस्टँड अँड फॉर्म ग्रॅमॅटिकल सेंटेन्सेस. चॉम्स्की हा एक इंग्रजीमधला एक भाषाशास्त्रज्ञ, ख्यातनाम. इज अ व्हेरी ग्रेट लिंग्विस्ट. व्हॉट ही यूज टू से, लँग्वेज इज द इनेट कॅपॅसिटी. इनेट याचा अर्थ बाय बर्थ, म्हणजे इनेट कॅपॅसिटी ऑफ नेटिव्ह स्पीकर्स टू लर्न अ स्पेसिफिक लँग्वेज. म्हणजेच ही जी शिकण्याची, भाषा शिकण्याची जन्मजात आपल्याला कॅपॅसिटी असते. म्हणजेच लहान बाळाला आपण बघितलं तर 1-2 महिन्याच्या बाळाला सुद्धा तुम्ही आवाज केलात असं तर ते त्या दिशेनं बघायला लागतं. किंवा सारखं जर तुम्ही त्याच्याशी बोलत राहिलात, आई जर त्या लहान बाळाला वरचेवर कम्युनिकेशन करत राहिली तरच ते बाळ सुद्धा लवकर बोलायला शिकतं. कारण लहान बाळाला भाषा शिकण्यासाठी जी कॅपॅसिटीची आवश्यकता असते ती त्याला जन्मजात मिळालेली असते. त्यामुळं बाळ हळूहळू एक एक शब्द कॅप्चर, अगोदर ते नुसता बघतं, नंतर एखादा शब्द उच्चारतं बा, नंतर बऱ्याच दिवसानंतर एक शब्द उच्चारतो बा, आणि त्याचं कॉम्बिनेशन करून नंतर बा बा हा शब्द तयार होतो. मग तसंच वेगवेगळ्या प्रकारची नाती होती किंवा छोटे छोटे शब्द तयार करायला शिकतं आणि मग भाषेची ओळख होते. मग त्याची मातृभाषा हळूहळू ही शिकायला लागतं ते बोलून. म्हणजेच नॉम चॉम्स्कीने काय सांगितलेलं आहे, देर इज अ इनेट कॅपॅसिटी टू लर्न द लँग्वेज. प्रत्येक कम्युनिटीमध्ये त्या कम्युनिटीमध्ये जन्मलेल्या त्या लहान छोट्या बाळाकडं भाषा शिकण्याची कॅपॅसिटी जन्मजात आलेली असते आणि फक्त तिचा विकास होतो. म्हणून आई किंवा त्या बाळाच्या नेहमी सहवासात असणाऱ्या मुलं जर सहवासात असलेली माणसं जर त्याला सारखं बोलत असतील त्याच्याकडे बघून तरच मूल ते लवकर शिकतं. आणि समजा आईनी जर त्याला बोललंच नाही लहान बाळाला तर ते मूल लवकर बोलायला शिकणार नाही. तुम्हाला आठवत असेल टार्झन नावाचा एक पिक्चर आहे जुना, त्याच्यामधील हिरो जो आहे तो जंगलामध्ये लहानाचा मोठा झाला. माणसाच्या भाषेचा माणसाचे त्याचा काही संबंध आला नाही.
त्यामुळं त्याला कोणत्याही प्रकारची भाषा येत नव्हती. तो इतर प्राणी पक्ष्यासारखंच ओरडायचा आणि त्यांना तो कम्युनिकेट करायचा. म्हणजेच भाषा ही समुदायामध्ये शिकली जाते. कुटुंबातील व्यक्तीकडून आपली पहिली मातृभाषा आपण शिकतो आणि मग त्याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला भाषा शिकायच्या असतील तर मग तुम्ही शाळेत जाऊन शिकायला पाहिजे. तुम्ही मातृभाषा शिकत असताना शाळेत जाऊन शिक्षकाकडून शिकलो असं कधी झालं नाहीये. म्हणून आपण आई वडिलांना आपल्या आयुष्यात आलेले पहिले शिक्षक का म्हणतो? कारण पहिल्या भाषेचं ज्ञान आपण त्यांच्याकडूनच घेतलेलं असतं. आणि आपण पहिला काय ग्रामर शिकलात का? आपण नाही. मातृभाषा शिकत असताना पहिल्यांदा ग्रामर शिकलो का? नाहीये. इंग्रजीमध्ये मात्र पहिल्यांदा ग्रामर शिकवायला जातात आणि मग भाषा शिकवतात. म्हणून हा सगळा गोंधळ होतो. भाषा शिकण्यासाठी अगोदर ग्रामर शिकलं पाहिजे असं काही नाही आहे. कारण प्रत्येक जण तुम्ही ज्यावेळी तुमची मातृभाषा शिकलात त्यावेळेचं तुम्ही आठवा. कर्ता म्हणजे काय, कर्म म्हणजे काय, क्रियापद म्हणजे काय, त्याची आखणी कशी करायची, कर्तरी वाक्य, कर्मणी वाक्य, प्रश्नार्थक वाक्य, असं काहीही तुम्हाला सांगितलेलं गेलेलं नाही आहे. तरी सुद्धा तुम्ही तुमची मातृभाषा अतिशय सुंदर तऱ्हेने बोलताय. असं कधी म्हणत नाही आई आला बाबा गेली, नाही होत. कारण भाषेचा आपल्या कानावर पडलेले शब्द आणि आपण प्रॅक्टिकली सतत बोलत राहिल्यामुळं त्या भाषेचं ज्ञान आपल्याला आपोआप तयार होतो आणि आपण ती भाषा शिकायला लागतो. तसंच इंग्रजी भाषेचं सुद्धा आहे. जगातील कुठलीही भाषा शिकायची असेल तर तीच मेथड आहे. दॅट इज, त्याला आपण काय म्हणतो, L1 म्हणजे मातृभाषा, लँग्वेज 1, त्याला इंग्लिशमध्ये L1 म्हणतात, दॅट इज मदर टंग. L2 म्हणजे दुसरी भाषा. म्हणजे जर तुम्ही इंग्लिश शिकलात मराठीबरोबर तर ते L2 झाले. त्याबरोबर तुम्ही हिंदी शिकलात L3 झाले. अशा प्रकारे आपण भाषा शिकत जायच्या असतात.